चल आपली रेसिपी बघा. दिसायला तर एकदम भारी वाटते आणि कोण बोलूच नाही शकत की एका अंड्यापासून असे 3 ऑमलेट बनलेत है ना. चला ही तुम्हाला घ्या, ही मला, आणि ही ज्यांच्या नशिबात असेल त्यांना. नवीन रेसिपी पाहण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि ही घंटी वाजवा. नमस्ते, मी नाश्ता बनवते आणि ते पण बटाट्याचं आणि अंड्याचं. ते तुम्ही सकाळी नाही तर संध्याकाळी कधी पण खाऊ शकता, पण नॉनव्हेजच्या दिवशी. आता मी त्याच्यासाठी लागणारं साहित्य दाखवते. 2 बटाटे घेतले, ही स्वच्छ धुवून घेतले. आता याची फक्त आपल्याला साल काढायची आणि किसायची आहे. 2 अंडी घेतले. हे आपल्याला तव्याला लावायला तेल घेतलंय. हे थोडासा बघा चिमटीभर ओवा घेतलाय, चिमटीभर जिरा, हळद चिमटीभर आणि हिंग चिमटीभर. आपल्याला चवीपुरतं मीठ घ्यायचं आहे आणि बाइंडिंगसाठी आपल्याला बेसन घ्यायचं आहे. 2 मिरची कापून घेतली आहे हिरवी, थोडीशी कोथिंबीर, थोडा अर्धा टोमॅटो, थोडासा लिंबू आणि थोडासा अर्ध्यातला अर्धा कांदा. एवढ्या साहित्यामध्ये आपल्याला नाश्ता बनवायचा आहे. आता मी पहिलं काय करते, बटाट्याची साल काढून किसून घेते. बटाटे आपले बॉईल केलेले आहेत का? बटाटी कच्ची आहेत, अंडी कच्ची आहे. आता साल काढून घेतली आहे बटाट्याची. आता किसून घ्यायचं. आता हे बटाटे दोन्ही किसून घेतले. आता हे पाणी घ्यायचं आणि स्वच्छ धुवून घ्यायची. आता आपल्याला मिक्स करायचं आहे ना, ज्या भांड्यामध्ये मिक्स करायचं आहे तोच भांडा घ्यायचा. त्याचं पाणी काढून टाकायचं, ज्या पिळून. आपल्याला त्याच्यामध्ये पाणी नाही घ्यायचं आहे. ही आपली बटाटी बघा स्वच्छ धुवून घेतली आहे, पाणी अजिबात नाही आहे. आता याच्यामध्ये आपल्याला सगळं साहित्य टाकायचं आहे. आपलं जिरं ओवं सगळं थोडा थोडा घेतलेला आहे. जे आपल्या घरात साहित्य असतो ना तेच घ्यायचं आहे. आता मिरची नसेल ना, कधी अचानक मिरची नसते कोणाकोणाकडे हिरवी मिरची, तर आपण लाल मिरची पावडर थोडीशी टाकायची. कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, थोडासा लिंबू पिळून टाकायचा. आता याच्यामध्ये आहे ना चवीपुरतं आपल्याला मीठ टाकायचं आहे. आता याच्यामध्ये ही 2 अंडी फोडून टाकते. आता एवढ्या भाजीमध्ये आहे ना तुम्ही 1 टाकला तरी पण चालेल, 2 नसेल ना तर 1च टाकायचं. आता मी तुम्हाला ते मिक्स करून दाखवते. याच्यामध्ये 1 अंडा पण बाद झालाय. आता याच्यामध्ये बेसन टाकते. आता तुम्ही आहे ना बेसनच्या ठिकाणी, आता मी याच्यात 2 चमचे नाही तर 3 चमच्यात बेसन टाकणार आहे. पण तुम्ही हे बेसन सोडून आहे ना तुम्ही तांदळाचं पीठ घेऊ शकता, मैदा घेऊ शकता, कॉर्नफ्लॉवर घेऊ शकता आणि अगदीच काय नसेल ना तर तुम्ही गव्हाचं पीठ पण घेऊ शकता. आता मी बेसन घेऊन दाखवते, नाहीतर मी तुम्हाला गव्हाचं पीठ पण घेऊन दाखवलं असता. आता याच्यामध्ये फक्त आपल्याला आहे ना 2 नाही तर 3 चमचे असे बेसन घेतलंय. खाली थोडंसं आहे ना बाइंडिंगसाठी पीठ घ्यायचं, कोणतं पण पीठ चालेल. त्याच्यामध्ये पाणी नाही टाकलंय. आपण 2 बटाटे घेतली ना तर 1 अंड घ्या. मी आपली 2 आणली होती पण मी 1च घेतलाय. आणि 3 चमचे मैदा घ्यायचा. मैदा सोडून तुम्ही तांदळाचं पीठ घ्या, गव्हाचं पीठ घ्या. गव्हाचं पीठ घेतलं ना तर खूपच चांगलं. पण 3 चमचा काय घेतलं? बेसन घेतलंय. मीठ टाकलं? हा, मीठ टाकलं, सगळं साहित्य टाकलं पहिलं. आता मी गॅसवर करून दाखवते. आता पॅन ठेवलाय, गॅस पेटवलाय मी. त्याला असं तेल लावायचं. आता तुमच्याकडे जास्त माणसं जर खाणारी असतील ना, मी आपल्या शॉर्टकटमध्ये तुम्हाला नाश्ता दाखवलाय. आता तुम्ही आहे ना, मी 2 बटाटे घेतली, त्याच्यामध्ये तुम्ही आहे ना थोडासा फ्लावर घ्यायचा, थोडासा कोबी घ्यायचा, गाजर घ्यायचा, असं थोडे थोडे आहे ना भाज्या घ्यायच्या याच्यामध्ये. आता मी कसं माहिती आहे, प्रत्येक रेसिपीला मी 1 भाजी वापरली तर तुम्ही परत काय बोलाल, काकी सारखं तेच वापरते. तुम्ही याच्यामध्ये आहे ना, तुम्ही मुलं भाज्या खात नाही तर तुम्ही कोणत्या पण याच्यामध्ये भाज्या टाकू शकता. असे जाडसर असे छोटे छोटे करायचे. आपलं पॅन मध्ये टाकून झालं ना की आपण त्याच्यावर झाकण ठेवायचा, कारण वाफेने आहे ना बटाटा वगैरे शिजून येतो. 1 मिनिट झाली आपली. आता आपण झाकण काढून बघूया. एकदम मस्त छान. त्याला वरती पण असं थोडा तेल लावायचा ब्रशने, नाही तर चमचा असेल तर असं थोडा सोडायचा.
ह्याला कसं माहितीये, लाकडी काविलता पातळ लागतो. एकदम छान आहे ना. या तव्याबद्दल पण माणसाने विचारलं होतं, कोणती कंपनी? हाच पॅन ना. या पॅन बद्दल हा थांब, कंपनी दिसली. याच्यावर पण नाव आहे. हे बघा कंपनीचं नाव बघा, वंडर शेफ. हे आम्ही डीमार्ट मधूनच घेतलं होतं ना मम्मी? हा, डीमार्ट मधूनच आणलेलं. ह्याचे अजून आम्ही प्रकार घेणार आहे, तर तुम्ही व्हिडिओ बनवेल तेव्हा तुम्ही तो व्हिडिओ बघा. पॅन टाकला की गॅस कमी करायचा आणि ते वरती सोडायचं असं, आणि त्याच्यानंतर आहे ना झाकण ठेवायचं आणि थोडा मीडियम करायचा गॅस, म्हणजे तो भाजला जातो. आणि भाजला की आपलं परत फिरवताना गॅस कमी करायचा. आता आपण झाकण ठेवायची गरज आहे आपल्याला. आता परत झाकण ठेवायची गरज नाही. तुला एक लक्षात आहे का, तू जेव्हा आम्ही सारे खवईमध्ये गेली होतीस ना, त्याचा एपिसोड मला लक्षात नाही, शोधून बघ सांगतो मी. त्यावेळी तू जी रेसिपी बनवली होती ना, त्यांच्याकडे हाच तवा होता वंडर शेफचा. हा सेम तवा होता. कलर पण याचे 2-3 कलर येतात, त्यांच्याकडे पण हाच कलर होता. आणि एकदम मस्त आहे ना, एकदम भारी वाटतो. हा मला आवडला, जरी महाग असेल तरी आम्हाला आवडला. तुम्ही पण घेऊ शकता, ती कंपनी सर्च करा अमेझॉनवर, कुठे भेटेल तुम्हाला. नाश्ता पण आपला लई भारी आहे, नॉनव्हेज. मुलांना तुम्ही एक असा डोसा करून दिला ना तरी एक डोसा बास होईल. आता काय करायचं, आपला तवा जर आपला नेरलेचा तवा असतो ना, डोश्याचा तवा, पातळ तवा, त्याच्यावर पण असं एक चमचे असे सोडायचे भाग, छोटे छोटे डोसे करायचे. म्हणजे एका अंड्यामध्ये आपण 3 ऑमलेट बनवू शकतो असे 3 मोठे. हे बघ भाजला ना. आता याच्यावरती आहे ना, गरम गरम असतो ना, त्याच्या वरती असा सॉस लावायचा, असा गरम असतो तेव्हाच वरतीच लावायचा सॉस. आणि तसाच आहे ना खाली काढून ठेवायचा. आणि मी बघा चाळण घेतली आहे, मोदकाची चाळण आहे, त्याच्यावरती असं काढायचं. म्हणजे कसं माहितीये, ओलं होत नाही खाली. आपण ताटात टाकलं की वाफेने पाणी सुटतं, त्याच्यामुळे ते ओले होतात. आणि हे कसे आपल्याला खुसखुशीत राहणार. आता आपल्याला दुसरं टाकायचंय. याला तेल पण जास्त नाही लागत. आता आपला याचा आहे ना एकच बनवला तरी चालेल, पण काय होतं, मोठा एकच बनवला तर फिरवताना प्रॉब्लेम होतो. 2 बनवायचे. 2 बनवते छोटे छोटे. एक आणि ते एक होईल ना. हा, एक होईल, छोटा एक होईल. तर जरा सेम प्रोसेस ना. हा, तर आपण उलटा फिरवतो ना, आणि असं वरून पण कच्चं राहायला नको, त्याच्यासाठी आपल्याला तेल लावायचं. आणि फिरवताना ना असा मोठा काविलता घेतला तरी पण चालेल, कारण तो छोटा लाकडी काविलत्याने सुटतो. एकदम मस्त छान झालेला आहे. आता इकडे बघा आपली रेसिपी बनवून एकदम रेडी आहे. आणि तुम्ही विचाराल दिल कुठे, ही बघा आपली दिल साफसफाई करते. चला, आपली रोज फ्रेश राहते, तिला डिस्टर्ब करायला नको. आता आपण टेस्ट करून बघूया रेसिपी कशी झाली आहे. सर आपली रेसिपी बघा, दिसायला तर एकदम भारी वाटते. आणि कोण बोलूच नाही शकत की एका अंड्यापासून असे 3 ऑमलेट बनलेत, है ना. चला, ही तुम्हाला घ्या, ही मला, आणि ही ज्यांच्या नशिबात असेल त्यांना. तर आता इकडे आपली रेसिपी एकदम रेडी आहे. आता मी तुम्हाला टेस्ट करून दाखवतो ही रेसिपी कशी झाली. ही सॉस लावलेली आहे ना ऑलरेडी, तू सॉस लावली ना पहिल्या वाल्याला. एकाला सॉस लावलाय, 2 असेच केले. ते सॉस लावलेलं डायरेक्ट मी खातो. त्याला सॉसची गरज आहे का ते सांग फक्त. मी सॉस लावलाय आपला. सॉस घ्याल तर जरा चांगलं वाटेल त्याला. रेसिपी टेस्टला एकदम चांगली आहे. आणि एका अंड्यापासून 3 बनणं म्हणजे चांगली गोष्ट. समजा आपल्या घरी कधी अंडीच नसतील, कधी कधी असं होतं की 1-2च अंडी राहतात आपल्याकडे. आणि अजून एक याच्यात चांगली गोष्ट आहे की आपल्याला ते बटाटे बॉईल करायला नाही लागलेत, उकडायला नाही लागले ना आपल्याला. बटाटी कच्ची बटाटी आहेत ना, म्हणजे असा पदार्थ, म्हणजे असं सर्व मिक्सर करून आपण सहज बनवू शकतो, कोणी घरी बनवू शकतो. एकदम झटपट. 1 अंडा घ्यायचा, 2 बटाटे घ्यायचे, बाकीचा भाजीपाला घ्यायचा, मिक्स करायचा, आणि ऑमलेट जसं आपण बनवतो तसंच आपल्याला बनवायचं. म्हणजे प्रोसेस एकदम इझी आहे. एक बॅचलर पासून, एक बिगिनर पासून ऑमलेट तर सर्वांनाच बनवायला येतात. आपण असं सुद्धा बनवू शकतो. आणि तुम्हाला सांगतो, 1 ऑमलेट का 2-3 ऑमलेट खाल्लं तरी माझं पोट नाही भरत. पण इकडे मला वाटतं 1 आणि 2 खाल्लं ना की माझं पोट भरणार. हे 2 वस्तू आहेत ना, 2 जर खाल्ले ना मी तर माझं पोट भरणार. आणि याच्यात आपण जसं मम्मी तुम्हाला म्हणाली की आपण बेसन वापरला ना यावेळी, आपण गव्हाचं पीठ वापरू शकतो, आपण रवा वापरू शकतो, पण रवा वापरू शकतो, रवा पण वापरू शकतो, मैदा वापरू शकतो, काही वापरू शकतो. म्हणजे आपल्याला ही अशी रेसिपी आहे जी सहज सर्वांच्या घरी बनवू शकते. आणि टेस्टला पण एकदम चांगली आहे. सॉस बरोबर खावा किंवा असंच खावा, एकदम चांगली लागते. आणि तुम्ही भाज्या पण टाकू शकता त्याच्यामध्ये. अशा कोणत्या पण भाज्या समजा तुम्ही याच्यामध्ये टाकून आहे ना, आपण स्वतः पण खायचे आणि मुलांना पण द्यायचे.
पण चांगले असे खायला पण चांगले असतात आणि आपला नाश्ता पण भरपूर होऊन जातो. ही एक रेसिपी तुम्ही ना संध्याकाळी बनवत जावा. टिफिनला सुद्धा चांगली लागेल ही रेसिपी खायला. तुम्ही स्पेशली टिफिनसाठीच बनवा. एकदम भारी झाली रेसिपी. आणि नक्कीच बनवा आणि आम्हाला सांगा कमेंटमध्ये की रेसिपी तुम्हाला कशी वाटली.